पेडणे तालुक्यातील धारगळ येथील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात नेरुल येथील 20 वर्षांच्या तरुणाचा एसटी खाली चिरडून जीव गेलाय। सुदीप पैकर असे या तरुणाचं नाव आहे। हा तरुण 30 जुलैला दुपारी दुचाकीने धारगळहून परवरीच्या दिशेने येत होता। 2 खांब इथं कोल्हापूरहून पणजीच्या दिशेने निघालेल्या हिरकणी एसटीने त्याला त्याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली। या धडकेने तो उसळून रस्त्यावर आपटला आणि त्याच एसटीच्या चाकाखाली चिरडला। या अपघातामुळे महामार्गावरील वाहतुकीची कोंडी झाली होती। घटनेनंतर स्थानिकांनी पोलिसांना पाचारण केलं। काही वेळातच स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले। त्यांनी वाहतूक सुरळीत केली। तसंच घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी गोमेकोत पाठवून दिला। दरम्यान हा तरुण दुचाकी चालवताना मोबाईलवर बोलत होता असा दावा उपस्थितांनी केला। या प्रकरणी पोलिसांनी एसटी चालकाची चौकशी सुरू केली असून सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहे। नंबर काय ना बसी आणि या बसकार भाडसून येतात आणि रापारप चलयतात। ते सिग्नल बिग्नल तोडून येयला तो आणि पोवना तेणे आणि कारपणाची टन गेला आणि आमचो भुरगो केन्ना फास्ट गाडी चलयत ना आणि लागच्या लागे हांगा सिग्नल फास्ट चलयत ना हांगा लागे सिग्नल तरी तो तेका साइड मारून येयला। हा हे नंबरू ना गाडी आणि गाडी पळय कितें जालें की हालत गाडी।